टम्म फुगलेले, मऊ लुसलुशीत आणि झटपट असे होणारे मालवणी वडे बनवतीये. हे जे वड्याचं पीठ आहे ना, हे पारंपरिक पद्धतीपेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये हे इन्स्टंट वड्याचं पीठ बनवून तयार होतं. घरी अचानक पाहुणे आले किंवा झटपट असे वडे खाण्याची इच्छा झाली, तर हे वडे नक्की एकदा ट्राय करून बघा. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे वडे बनवण्यासाठी पहिल्यांदा मी इथे मसाला बनवून घेते. तर त्याच्यासाठी इथे 1 चमचा धणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि 4 इथे काळी मिरी घेतलेली आहेत. सगळे मसाले पहिल्यांदा कढल्यामध्ये इथे काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर गॅस सुरू करायचा आहे आणि मंद गॅसवर व्यवस्थित खमंग असे मसाले भाजून घ्यायचे. तर इथे छान असे परतून परतून सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याची पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला एकदम बारीक अशी. आता एक भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये 2 वाट्या पाणी घालते. त्याच्यामध्ये वड्यांसाठी लागणारं मीठ घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे काय होतं, वेगळी खमंग अशी चव येते वड्यांना. त्याचप्रमाणे वडे आतून मऊ आणि खुसखुशीत व्हायला मदत होतात. आता हे पाणी मी गरम करत ठेवते. आता इथे मी वड्याचं पीठ बनवायला घेते. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे 2 वाट्या भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीसाठी जे आपण पीठ वापरतो ना, तेच पीठ आहे हे. घरामध्ये जर पीठ बनवायचं असेल ना तांदळाचं, तर तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे. व्यवस्थित सुकल्यानंतर त्याचं पीठ बनवायचं आणि ते पीठ वापरायचं आहे. आता इथे मी पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी, आणि एकदम बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे लाडू रवा असतो ना, तो घेतलेला आहे अर्धी वाटी. जर तुमच्याकडे लाडू रवा नसेल ना, तर जाडा रवा मिक्सरमध्ये लावून घेतलात तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर इथे पाऊण चमचा हळद घातलेली आहे. ही हळद रंगासाठी, वड्यांना रंग छान येतो हळद घातल्यामुळे. आणि आपण जो मसाला बनवलेला आहे तो इथे मी सगळा घालून घेते आणि सगळं पीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं. हे जे वड्याचं पीठ आहे ते आपण आधी बनवून ठेवलं तरी चालू शकतं. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि ज्यावेळी आपल्याला वडे बनवायचे असतील त्यावेळी त्यातलं पीठ काढून घ्यायचं आणि वडे बनवायचे. पाणी मस्तपैकी गरम गरम झालेलं आहे, तर कडकडीत पाणी आतमध्ये घालायचं आहे पिठामध्ये आणि हे सगळं पीठ जे आहे ते ढवळून घ्यायचं आहे. दिलं हे जे पीठ आहे ते चमच्याच्या सहाय्यानेच ढवळायचं, कारण गरम गरम पाणी आतमध्ये आपण घातलेलं आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून कमीत कमी 5 ते 10 मिनटं मुरायला ठेवायचं आहे हे पीठ. इथे 10 मिनटं झालेली आहेत. 10 मिनटानंतर पीठ पण छान असं कोमट झालेलं आहे. हाताने आपण मळू शकतो, तर हे मळून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचा वापर करणार आहे मी. तर ज्या प्रमाणामध्ये पाणी लागणार ना जास्तीचं, ते थोडं थोडं करून घालून घ्यायचं आणि मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये उकळत्या पाण्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, वडे जरी थंड झाले तरी ते मऊच राहणार आहेत, कडक होणार नाहीत. आता छान असं माझं पीठ मळून तयार झालेलं आहे. वर झाकण ठेवून मी इथे 5 मिनटं असंच मुरायला ठेवणार आहे. 5 मिनटानंतर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. वड्याचं पीठ जे आहे ते मऊ करायचं नाही, थोडं घट्टसरच पीठ मळायचं आहे. वड्याचं पीठ घट्ट असलं ना की वडे तेलकट होत नाहीत. व्यवस्थित पीठ मळलं ना की वडेसुद्धा छान होतात. त्यामुळे वडे बनवायला घ्यायच्या आधी पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि मग गोळे बनवायला घ्यायचे. तर इथे मी छोटा जो आवळे मिळतात ना बाजारात, त्या आवळ्याच्या आकार एवढे गोळे बनवलेले आहेत. तर आता इथे वडे थापायला घेण्यासाठी इथे एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि तिला थोडंसं तेल लावून घेते. तेल लावलं ना की वडा थापल्यानंतर पटकन असं प्लॅस्टिकच्या पिशवीवरून उचलला जातो. आणि हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि वडा छान असं थापून घ्यायचा. वडा जो थापताना ना खूप जास्त जाड पण करायचं नाही आणि एकदम पातळ पण करायचं नाही, मग वडा फुगत नाही व्यवस्थित तेलामध्ये. एवढी जाडी ठेवायची त्याची. आणि ही जी प्लॅस्टिकच्या पिशवीला चिकटलेली बाजू आहे ना, ती बाजू तेलामध्ये सोडताना खालच्या बाजूला आली पाहिजे. म्हणजे तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचा वडा, म्हणजे वडा हा आपला टम्म फुगलाच जाणार. वडा तेलामध्ये सोडताना व्यवस्थित तेल कडकडीत असं करून घ्यायचं आणि मगच वडा तेलामध्ये सोडायचा. आणि वडा एकदा फुगला ना की गॅसची जी आच आहे ती मध्यम करायची आणि भाजून घ्यायचा. तेलात सोडल्यानंतर एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला हा वडा परतून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने खमंग असा भाजून घ्यायचा. आणि वडा तेलात सोडल्यानंतर सारखा परतत राहायचं नाही. वडा जो आहे तो व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर एखाद्या जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते सगळं निथळून जायला मदत होते.
अशाच पद्धतीने मी इथे बाकीचे सगळे वडे तळून घेणार आहे. छान सगळे वडे टम्म असे फुगतात. आणि वडे जे आहेत ना ते तेलामध्ये सोडल्यानंतर सारखे उलटपालट करायचे नाहीत. व्यवस्थित असे एका बाजूने भाजल्यानंतर व दुसऱ्या बाजूने भाजायचे आहेत. आता वडा जर हाताने थापायला जमत नसेल तर काय करायचं, इथे जी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे ह्या पिशवीला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आणि आपण जी गोळी घेतलेली आहे ती प्लॅस्टिकच्या एका पिशवीच्या भागावर ठेवायची आणि दुसरी पिशवी त्याच्यावर ठेवायची. अशी एखादी डिश घ्यायची आणि डिशने दाब देऊन असा वडा बनवून घ्यायचा. हे सुद्धा वडे छान होतात आणि पटापट असे बनवून तयार होतात. आणि इथे झटपट असा आपला वडा बनवून तयार झालेला आहे. मध्यभागी असं आपण भोक देऊ शकतो म्हणजे आपले भोकाचे वडे सुद्धा बनवून तयार होतात. हा सुद्धा मी वडा तुम्हाला तळून दाखवतेय. हे जे मालवणी वडे आहेत ना हे आपण चिकन बरोबर, मटण बरोबर किंवा आपण वाटाण्याची उसळ असते ना, काळ्या वाटाण्याच्या उसळ बरोबर सुद्धा खूप छान लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त वेळ लागत नाही, झटपट असे बनवून तयार होतात. आता तुम्हाला हे जर वड्याचं पीठ बनवून ठेवायचं असेल ना तर हे चांगलं 2-3 महिने टिकणार. पण आतमध्ये ओलं काही घालायचं नाही. सुकी पिठं बनवून ठेवायची आणि आपल्याला ज्यावेळी हवी असतील तेव्हा काढायची आणि आपण वापरू शकतो. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.